आळेचा बकरा बकराती वाया कराय तू पंचन ना बकराती वाया कराय लाती वर घणीन वाया करायचे भुसने सांभाळ हा ही बकराती भी सोसाय कोणी बकरा भी सोसाय कोणी छेर बकराती वाया बकराती बेटा असं इसका गांडी मंत्र देवाला खून माटी तोस मार तू मंत्र ले बाई अगर री तो स्वतः किती चुकर का स्वतः किती चुकर का माटीरो आधार छे जो छोरा जण तिकाळलो मंत्र देवाला खून येतो माटी येतो हा माटी बिना जन्म का मग जन्मेला चुजी माटी ती माटी जन्मेला चुमा हा बाप कुमार बेटा कुमार पोतो भी कुमार चुमा हा बेटानी भी कुमार चुमा वेंदी तुझी का वानरराज कुमार हनुमान कुमार हनुमान रो बेटा भी कुमार बकंद्र हनुमान तू कद कुमार सिद्ध का हा दम से छोरी मार सोता मारे मंत्र ती जरीची बेटा मारी ना हा पहिलो हक मारी हा माझं कोण यमा धर्मराज हा यमा धर्मराज हा होताय तू बलाई मना हा ए प्रभु हार धनीन कला रो हा मन बेटा चावच हा तर मांगल नीती जना हा आओ हा पांची वेना तारे का आयचा तारे पेटे माई मुडाची घडे मंत्र हा दी मंत्र एकीन जणायचा हा आणि तीन मंत्र एकीन जणायचा हा पाच बेटाणी ना थोडी तांडरी पाच बेटा जणायचा पाच बेटा कत्राचा लेला बे मारून मागन हा बेटाचा आहे तो ना हा कत्राचा लेला बाई बरबाती ताई ना बे मन जणाय निकला गो जणाय नाही तो ना नकेडो कत्राचा लेला करून दिले भूचणी नाटकच करीस हा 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 ए भूचणी सांभाळणे हा मन धणी केरीची तू फेटे पिया मामुडी घालोचू फेटती के तो हां मज को तू ऊपर धरती छी हेट शेष ना तो पालन बेटो रसु हां आणि ओलन बेटी हेट मार धरती ऊपर कार्यक्रम मेल वाले छी के तार धरती ऊपर आओ मन छोड़न दे छै तू धूड़ तू छी तो फाटा तो मचू ए वेंगी अगर हो काय धरती पाळे बतो हां जना धरती पाळे होणार सब पापरन बेटो तो ला भाई ला रे तिने माटी का फुकुपले फाड़ेला छोड़ी हारी धरती पाड़
हिरण्यक्षा ये धरतीन सारी पाडतानी सादीन गोळा करजू करतानी ले जातानी पाताळम घर में रोचू अगर तू बाप पेर बेटी रस मायर बेटी रस आणि तू धनीर गोंडी रस आता उठल बाहेर निकल भारत छोरू कोणी तोरा ले जाण पाताळम कार मध्ये निकल आज होते ती बापर बेटी नसतो बापर बेटी नसतो होते ती आज होते ती तू बेटा पर मन घालवारी घर घरी न छोडेवारी ये ना स्वतः बेटा पण मनस घाले बेटी बेटा मग ती वाया करो मग ती वाया करू करेन बेसगी पूची पहिला विष्णू ना विष्णू ब्रह्मास महेश विष्णू पहिला हम जन्म दिनीचे माता हम त्याची कसे वाया करा काय पापर वात केली जना सोना की बरमेन पूची परम केलं यारी ही असो काम हमाती वेगळी तू जन्म दिनीची होते ती सीवन पूछे सीवन कळगी वाट ही बाई बुद्धी कतरा नान की छदे गोडर हेड से बुद्धी कसे गोडर हेड कभी पर कतछ बुद्धी कमारर हांडी तार फुटे पर लगी शिव भगवान मालम पड़गी यारी वया करूची केरीची ठीक से पण मैं कुछ कोण बात मानो केरी जर पत्ता तुम्ही वया करूची या मैं कुछ कोण बात मान कुछ कोण मान यारी मारी वाते वया करूची बाई माने कोनी भगवान कड़गी बात ले हाथ ले भगवान ने कड़गी भगवान यार बुद्धि करता रे ये ना कल बला तानी रक्षा तानी ना पार तानी रे बाळा अग्नि अग्नि कुंडले घाल दिनो आणि बाळन फेक दिनो भगवान ते सर्व काय बुद्धी मेडसेनी आणि काय काय केली तर मजबूत केली सारी रात मोटकची और नाकेड मेकाज लुकर नाटक तेल लगाडताने मारू सुलारती
वही शब्द न जानो हा जानो की तो वही शब्द न जानो करून गप्प ढिलो सोडतो शेरी मग तो शेरीच हर पालो खान हर पालो छेरू कोणी सही मारे नाम छोरी बंदर अब वेजडा परत भगवानाने पार्वता दोई दोन सरत बांधले सरत बांध मेले ते सरत बांधले आता कोण पण कपडा उतारे बेसालो पार्वती शिव पगड़ी आटा रमे तो ना कोण हार जावस कोण सोन कपडा काना बरोबर केना के जी तो जुगाड़ कपड़ा ले ले जेना भगवान रमे में हार गो जना कपड़ा काढन देना को कपड़ा काढन दिनो दिनो पर एक बात को मार कपड़ा ले जारीची कती भी मार कपड़ा एक अतरा को दाग लागो कतो मग कपड़ा हटवले वालो सही तू पतिवता का तो छिनाल क्यों कला वगैरह केना को जना कपड़ा ले जा कपाटे में दोकना की पार्वता भगवान उंदरे रूप ली दो उंदरे रूप ले जाता है कपाटे में कपड़ा फाड़ दे डिग रहे हो चाणी करना को कसे न लेगी मार कपड़ा न अब करू के रे छुए लपड़ा रूप लीधो रूप लेन जान कपाटे में फाड़ी आयो लाड़ती जको ने मार कपड़ा लान दे जो क्यों जना कपड़ा ले ले माइती काड़ी तांडरी कारण दीदी तो कपड़ा फाट में आप क्या करो बोला कपड़ा फाट माटी तो कपड़ा फाटे तो उन्होंने पतिवता का गुरु कोच अब ये काय गुरु के रे टेलर गनगी टेलर काहे के रोच ए भाई ये कपड़ा सीनो को तो आकाशे रो दोरा भरती सुई लागस गला को ये कपड़ा माटी गट्टे नहीं गट्टे से पर एक बात कुछ मानू चुको तो ये सीडू चुको काय सच्ची एक एक बात कुछ तो कामे एक रात रे हुए मार ध्यान एक रात मार घरे चुकतो कपड़ा सीड तू चुकला विकान सुरू नहीं मा टेलर कुंड टेलर को अवतार में भगवान शिव बेटो रो भाई कितनी मोटी बुद्धि से देखो देख देवत बेटो रो जना ई काय की भी मारो माटी मन रकाडे निकला गो वेगी तार घरे भेजा चुकले कपड़ा सीड दो भैया जना पछ भगवान निराळ रूप लेन को काय बुद्धि तार कती भी कला को एक बात सर्व जाय वासी तू एग्जैक्ट अगर आता मन रुतो कला को दूसरे कन तू जाय वाले की कला है सुबह सोई मोटा जो कुछ मोटा करनिए भाई दे करा तू मारे मां मेरे बेटा पे जना दू
जना उंदारती हा. जाता पगे पडगी प्रभु हा. मन कळी कोणी ताती संकर्म काय भी केदी निकलागो हा. केदिनी तो केदिनी हा. उंदार भगवान को तो बाईर बुद्धि गोरो हेड से करना आज भी आपण आज लगा हा. बाईर बुद्धि गोरो हेड से गोबर हेटच हेड से नहीं भाई बेटा ती संसार करे आणि काही मालक છે બાપે ती संसार करे भाई ती संसार करे ए लिकारे થોડ काही માલમ છે आओ હા तोरा छोरो तो छोरी बिलो रे કાપડા છોડ તો सारी रात छोरो तो बिलो हेड कर आओ तो ना छोरो तो सोनो बिलो 4 बजे करूं तो गीलो मत कर मुंडे की बड़ाई हम भी करा लड़ाई जनातीचं कोण कोण नानकी बुद्धिरकाचा कोण कचरा असताना जमेलेचा उतरा असताना पण जमतो हा जादा ऊपर आई हा त्रिशूल कोणी नाळीच घालायची आई बाहेर कटार ऊपर आया तो आहे तुम्ही कसे नाही जाणी का नया नसाबे मैदानी तू नको माझा बिया आपण माती म्हण क्या कतई बाई म्हण क्या कसे नाही निवड कतई काय कारण सर कतई बिया मरगो कोतो ई मरगो कोतो येर तांडरी देख वाया नत्रा मायनी कौडीर कट्टा पर चढ़ेनी कोई कार्यक्रम करो तो बुलाए नहीं दूर रच ये मारो दादा भांडा मेलो चपागरी अब मारन तोडू चुतार चाबारी मार दादा भांडण लोक पागडी ते काय सुपरीजून मानव तडवर चापडी हा अक्षिताडे देख हा पागडी वाला ओण खलस हा पागडी भांडरा ओण खलस हा ओण खरच पागडी भांडा नसाब करे ओण खलस हा येल काय जण ये ना हंजर साहब ने साफ करे रो कधी कमलापुरे हाटे माय भरजाय हा निय सोमनी ताणीर साहब ने साफ करे रो निय सोमनी हा काय सुका लकडी वेरीची रांग हा ए गोंबली काय मार भिया तोर काय घाडवचं कोणी खाय हा घाल्यावाळाच हम ने माटी माटी भले हा राम राम भिया आराम से नाही सेकला हा राम राम हनुकाचा हा ही हा राम राम केर माटीवर शान छ हा माटी ही हा बाई हा कनाई मोर्चनी कनाई मना जो आजो तेरा बलाई पारा दोई हात बेन घलाई समजल्यानो हा आजो आजो केना बनाई काय रे दोन हात केन घालाय तो माउंदार हा बघा येतो
बरगारे तुम जारो तो वाट वाट जेन हा. भला ताणी तार दोन हाते बंगडी घालायचे न केरो चुम हा रंगारान बला ताणीने बंगडी घालायची ठोकी आई काय ए सुधागत ठोकी आई काय ठोका ए तापत होती आई काही छोड़ तो ठकालाई मारी आहे. तू घाली आई कचबी घालाई वा ठोकी आई काय ठोकाला एक होतो भाई माते भांदेवास जावच हा मातो भंडा लावच भांड लावच वारे जुए मारी आवच मरा लावच जेरी केरेचा घर माझा छोरी भेटिया बाबा येऊ केरे छोटिया खेळती सुवारेम खादीची नरमो ये अनाजी काय गो मारो जीव ये रोज गरमो हा तो ना कुणा किलो सुवारो समर हा सुवारो पहिला व्यक्ती तू ओरा माटी लागे स्वाड येगीसु कतवी ती सुवारो कती उंदर को छेड़ा को भेड़िया को मग काय को तन ना कळे तन हा आणि खेळती पाच धणी सर हा पाच धणी कुणस कुणस सक्का कछु कत्ता डगर घेऊ पुसवन शाख्या नाका खलास फट फट कतुवर पाच धणी हा आणि मान तो काय से कानर गड्डी छोड तू तू पहिला जात बापेर घरेल मै हा बापेर घरे मै नानकी ती मोठी वेगी हा गोट घालते ती दादा नक दादा गोट घाली जना तर हात दुखो कोणी हा जे टेने ने हा बळगारे गण बंगडी पेलन की जना तारा पहिला हप्ती हात माय बंगडी घालते री हा ये बा हा मरगी रे की अत गडी जना हा उंदार बळगार तर धनी वाजस हा वत दुसरा हा तू खेळ पणे मा तार बापेर हा घरेन खेतेन जारी ती हा खेकन जारी से वाटे पर एक बोरेल काटा तार खाट पण पूर्ण फोटो खिचवतो हा फोटो पकडताना खिचवतो टांगे बजवतो यारी मरगी आहे किती हा बोरे काटा तारो धनी दूसरा हा दूसरा हाय के ना काय केची मार तिसरा धडी हा तिसरा धडी कातो चौथा धडी जुकोड भाटा हा आजर जुकोड चुनो पांचवा धडी हा इतरी केन काय करायची एक कत्ती मारी आवा त्या कजुकोड बी हा. कतकत बरसात पुसवन कतकत बेसाचे काय करन धडी लागेस पुसवन कातो काय करन धडी लागत चुनो काय करन धडी लागत भाला काय करन धडी लागत हा हा कोणी उतरा दकवन पाच के ना केचे ते हा एक 9 मीनार 3 मीना 3 मीना जळी छोर मीना और 9 मीना 3 मीनारो घऊ छोर मीनार तुरी 9 मीनारो साटा वो 3 मिनट खाऊन माहित पाहिजे तिनाचं बराबर कच्चा पक्का तो छोर मत दे हा दम से छोरी मार साटा मार कोणाले जाना घसू चुया भाटा माटी फेकच हा माटी काम काय सगळं काय काम छ घरे ना बाई फोटो मारतो येर काही येरी यारी कुठं खालं जे कार्य छेडे जाय हा
यार मुंडो चालरो छ खतीस कट जगत जाने मार बाई डिग्री आइछ पान खाती आरी सुपारी खाती आरी मुंडो लालो सामान रेवडे हा सामान सामान वगा मारी छ मैं काय सोचतो हा जायला तांडरी मुंडो पडनो हा. खती तांडरी मारून नुगु करनाकाचा नैकन जानो को समजतो यारी मर जाए जणे वाळ छ जणे टेवजी मर जाता जे तांडी कत ढूंढू जणे ढूंढो छोड़ मेला के हा हाँ तेरा तांडरी न छेड़ जानो को तो हाँ. मता अगर सारी रातर समझारो तांडीर कला महाभारत डगर गो हाँ. तांडीर कला रामायण डगर गो वारे वा तांडीर कला मा सेट डगर गेछ हाँ घणो हुंडा यंदुरो काय अब काय कुको तो न मालम जना हाँ. तू केरी तिनी नाही ती सांडव काय केरी तिचं नाव हा गमा गो तारो मरच यार हा निंबू मरच्या लिंबू मर इसपी के मारो एक का तार पाले न मारिस के मारो छुछरी ये काय तार पाले न मारो छुए छका विराट कोहली भूमिका बोलो थी पक्का रे ये होतरा बाबे छक्का आप कुछ छक्का साबे हाँ? आप तो पक्का निकला छ छक्का ने सिक्स मारा था सिक्स छोरी मैं भजन बोलू चुप छोड़ बोले न रमान मारू छक्का भाई समजन रे माठी सही बाई कुरानो कुरेनो तुडी मुडीला तट्टू नवी मला गित्त चंदीरना गाळू जोगुල हाडी तूगು ತಿತ್ತು अरे वा ಗರಿ ಮುದರಿ ಮಲಗಿದ್ದ ಹತ್ತಿ ಗುಡುಗಳಲ್ಲಿ ಇರುಳು ಹೊಂದನು ಸುರಿ ಸಾಗುತ್ತಿತ್ತು ಕಚ್ಚ अरे वा सोचा पर रोज ना जोड़ी में घाले रो गाना बोले ना और रोवाड़े कम करे रो काम तारो छ हाँ नागर मारे ना उनके लार लार नागर मारे तार वो पता नहीं काय छे खलास भसम करा कुछ पकड़ी अरे आमत एकनी आ हाँ छोरी अब काय घण पकड़ू पर हिजड़ा केरी हाँ हिजड़ा माटिन हिजड़ा का तो गपरी माटी रೊಕ್ಕಂತ ಯಾಕ ಸಾಯ್ತಿ ರೊಕ್ಕದ ಹಿಂದ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿ वारे वाह हुलिया ರೊಕ್ಕಂತ ಯಾಕ ಸಾಯ್ತಿ ರೊಕ್ಕದ ಹಿಂದ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿ ಆನೆ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಗೆಲ್ತಿ ನಿನ್ನ ಚಾಳಿ ಸುಮಾರು ಐತಿ गोरमा टीम का पिसा मार बेटा भाई वारे वाह पिसा देना तो लार डकर साहूकार घर गरीब घर दिने भैया लाती साहूकार मुळे को तो छोड़ देने लग रहा भाई सही हाँ एक बार संसार हाल गिरा ऐ बुझनी हाँ नाटक करे नाटक भोड़की मायरी चिका बापेरी खुरसी मायरी सीख बापेरी तू कुर्सी वडाळ रांडेरी कुर्सी देखतो मायरी सीख बापेरी गलत बात कोणी करे संतुलन छवंड करी किती वेंडी गंडा येती बापेर येती मारी येती तू काय छोड़ के घडीन घणी सोडे पवित्र घरी येतो मारो राजा येतो राजा येतो हे लोक कस गुलो हलावतो कोणी हसीनापुरे राजा तो राणी बनाया वाला येतो हाँ
वन सोडदेन डगर घेतो हा. पण कसे नाही ती आता कसे नाही देत काय कमी होतोय हा होडी येतो कोणी घेऊन हा अहो नाक देत का ना कोण धन मळे कोणी वारी हे कसे नाही शियारी कोण धन मळे कोणी वारी कसे नाही शियारी कोण धनी मला कोणी एवढी हा. कसे नाहीची एवढी कसे नाही ती एक दिवस शब्द बोलतो पे का आपण हा एक भी हो शब्द अठरा भागाचा आपण हा पुराणेरमा पुराण्या हा कुळ काही कितीच हा जे सारीच वाटे हे वतारेचा जे झालं हा. कोण धनी मला कोणी एवढी कसे नाहीची एवढी हो, गतो कलर. रावणेर बहीण सूर्पनख व्यक्ती हा सूर्पनखाचं कोण हा. हुंदा लक्ष्मण नातानी किती हा. लक्ष्मणा हा. मग वाया करले रे कना ऐ. लक्ष्मण को तुम झोक लावो मार भुया कन जातानी वचन लिया जर पण ती वाया करू करू क्यों हा. जना राम ओ कोई कतरी कचनी बाई छी वाया हा, कपडी उचनी बाई सगळा वगैरे केलं रकाडे नि केतानी हा. तू आंग भर केतानी और फूटे पर लकन मेलो तो हा. देख रे लक्ष्मणा हा. ये रे एक नाकन एक छाती काटन होतो ते पण येती वाया मत कर वाया उसे देसे ती आई सोरानो हात केना केना चुमा सो गुनो તમારો મુંડો ऐराळे ભોલેશ મુંડોરી કોણ वो हैराळे मैराळे तांडरी व्यक्ती હા रामदेव रुगण वाटे देख रही थी वो। વિભીષણ અને ચંદ્રશેરા विभीषण चंद्रसेना હા राम आए तो खटिया पर હા સવારી ઉકાઈ सवारी काय करता नहीं वो तो बचारो घालेल बेटी थी बचारो હા रात बारे में कुल करो बोलाऊ काई જોર બતા તુવન छोड़ी नहीं હા सारी रात छोड़ो तो अबे छोड़ो હા આપ છોર सारा पकड़ने टांग है लौकाइया रात बारे में कुकड़ो बोलाऊं कहिए तार पकड़न टांगे हलाऊं को तो હા तूच बना अहिला व्यक्ति હા मंज कोण હા इंद्र वेतो इंद्र वेता तार घरे ना तानी रात 12 बजे फाटारो कुकड़ो बोलाता नी तो न उठारो तो હા जना खेरो चुमा હા तो अतबारे में कुकड़ो बोलाऊं कहिए जना ઘણી
नेक्स्ट आवाज दे काय काय वचकल सांभाळ रे आता मार दिया तो सवार संसार खूप करी आपण हा वा खरं बा हम चमकन पडून येणे वास सारी रथाई एक भेट कागद सांभाळली जसा दादा तांडरीन मारतो येत्रा अरे कधी गळी गळी हिडच्या कुत्री मारतो येत्रा हा जर असं चमक भूतच काय तांडरी काय मारनो कसेरिया मुंडो पडनो करे कधी मरमर जे अंगर गावडी पडे ना अजी कोण घरले जाता किरकिरे आता पडरे जीवन पडरे जेलर में कप पड रहा जाता तू बोले अंगर फेकप छोड़े दे एक बेटीची केळीची म्हणजे कोण हेळवा केली हेळवा अरे येराडीन इंग्लिश आधी ती काका मराठीन इंग्लिश आली येराडीन इंग्लिश आधी ती ट्रेन बेटी येराडीन मराठी दोई भळन येराडीन इंग्लिश तेलुगु से चक्का वो अजय की दोई होंगे हां जगोड आवाज कोण ट्रेन जारी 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 काय किदी वारे वा ಈ ಪೂಚಿ ಮರಾಡಿನ ರೂಪಾಯಿ ಪೂಚಿ ಇದು ಯಾವ ಊರಂಡಿ ಕಿವು ಮರಾಡಿನ ಕಳಿಕೋನಿ ಮುಂಡೋ ಬುರ್ಲಿದಿ ಮರಾಡಿನ ಕಳಿಕೋನಿಜನ ಅಜಯ ಕೊಳಾಕಿ ಏ ಅಕ್ಕ ಈ ಯಾವ ಊರಂಡಿ ಕಿವು ಅಜಯ ಕೊಳಾ ಮುಂಡೋ ಬುರ್ಲಿದಿ आणि काय करीची कोरियात आलो कुरमाई कलागो मन पुत्री जोगडी तेलुगु पुत्री इंग्लिश पुत्रीच आहे की गुलबर्गा कनेशिया रिसागली मार दादीने रिसाई कना उद्र कना कुटू केली आग जाताना याची उद्र पेमेंट की ಇದು ಯಾವ ರಂಡಿ की ಯಾವ ರಂಡಿ ಇಲ್ಲ भुगळी इतू गुलबर्गा ರಂಡಿ आहे की भाग केळागिळी किऊ केळागिळी जर चिकली इंग्लिशर माई केलागू वाट वाट की जी आंगाशी जातानी काही गाम खाव काय कोण अजी आंगेड कोण अजी कोणी माई बेस बनी अजी आंग जातानी आंग्यात ठेशन आहे आंग्यात ठेशन आहे ना अजी की की उतरवाय बसरमाई चढगी से आजी की वाह वाट वाट की वंडरफुल सिटी की वंडरफुल सिटी क्या देखा मत रिसाराडी रिसर्च रिसावगी वंडरफुल सिटी ಅಲ್ಲ ಇದು पंढरपूर सिटी ಐತಿ पंढरपूर सिटी ಐತಿಸ್ ना हेट उतरी याची वाट वाट की ಏನು वाटीला रंडी वाट सीधा ಐತಿ की वाटे आहे नि जरा काम असं आणि ज्ञानबोधी जरा काम बी असो हा भेटच राहतो फेरीन चाल चला प्रियामा फेरीन चाल चला अब ढेर नहीं सामान हाँ अब ढेर नहीं वही है अब पुणे हाँ वो तो भाटावेन पड़ी थी तो हाँ ऐला व्यक्ती भाटावेन पड़ी थी राम कचे नाव रे राम तू कना सियावस रे कापची मारनामेन मन कना उतारीस रे करी केरी ना दुसरी रामदेव ये कोणा होते ना तो वो ठोकरे ती भाटान लागी ना तांडरी उठे होती निघा तार तू उठ नाही वाले ती का ये मेलारी ना चला चला भियाबा ये छोरी ना चला चला राम
तो परशुराम येतो हा, मार तू मार बेटा तो परशुराम येतो मार तू मार हा